मस्त गरम गरम भाजी जशी आपल्या ढाब्यावर भेटता। आता काय नाव तर लसुणी मेथी, लसणीचो मारो जास्त म्हणून लसुणी मेथी। आज मेथीची भाजी आणि टिपिकल ते उखाणा असताना तो माका घेऊची इच्छा झाली, घेऊनच टाकते। तो बापियांचो आगो तरी पण भाजीच भाजी मेथीची आणि मीच माझ्या प्रीतीची। आता तूच तुझ्या कशी होशील प्रीतीची? आता इलो आहे ना बाळगो तुझो बारको। तोच माझ्या प्रीतीचा नको नाव नंतर मी बाळगो बोलले। बाळगो। चला आज भाजी तुमका सुट्टी करून दाखवायची आई, कारण काल तिच्या छोट्या झिलान म्हणजे याच्या गोवान मेथीची जोडी आल्यान आणि एक मस्को मारून म्हणतात मेथीची भाजी साफ करा आहे। एवढी जोडी साफ करी काय म्हणता? होय होय बसन माझा कंबरडा जातला। तर ते म्हणतात तुझ्याशिवाय सुनांका काही येत नाही, सुना बरोबर भाजी साफ करणार नाही। आता म्हटलंय चल आये साफ करतात तर दाखवूया व्हिडिओ बाय कशी आये साफ करता। आवर्जून बघा, जवळ कॅमेरा आणा। हा चला अशी भाजी बनायची मेथीची, अशी पानं घ्यायची आणि अशी कुटायची आणि काय बाजू परत घेऊन बसावा, आता परत लादी साफ करूची लागतली। ती करू तेव्हा करू लादी, आधी भाजी तरी बेनून जाऊ नये। होतली तुम्ही सुरुवात केल्यात ना। तुम्ही भाजी साफ करणार बोलतात, आमच्याकडे भाजी बेनना म्हणतात। आईच्या तोंडात तात असला भाजी बेनू कोयत। मग ती कोथंबीर किती असा नाही आमची हिरोईन। बघा असं पटापट होता की नाही भाजी बेनू का? आता आम्ही पण लागूया। चला आजची भाजी आणली ना ती काठी आहे सारखी, ती बेनायला टाइम लागतो। म्हणून तीन हात लवाय ना। बघितलं काठीसारखी भाजी असतात तर पटापट करूची असतात, तो कोणाक ती घ्यावा बाजू नाही तर भाजी रवतली बाजू पण शिजता पटकन ना। मेथीची भाजी काय शिजा केला नाही लागत। पण आम्ही हा एक दुसरी दाखवतलो तुमका, म्हणजे असं खोबरा जरा आता वगळूचा। तसे बारशाचे नारळ भरपूर होते, नारळ खाऊन इलो कंटाळो। त्याने ठेवल्या ना सगळी भाजी, अशा भाजी येते भाजी होतली कशी हे बघा, एक पण पान नाही देतात, असे देठ निघू कोयत या खराब पाना मुळाक ती सून ठेवता काय नाही वाईट जरा तर ठेवू आहे, असं सगळ्यात पाना कुठून नाही म्हणा ठेवून तुला कोण खातला? गावी ढोरा खात कोण खातला? कचऱ्यात जातली। काय नाही आपण सेंद्रिय खत बनवूया, गार्डन ना खाली एक दिवस दाखवायचो तुमका। बघा माझी भाजी अशी साफ होता, सासूची तशी आणि त्या वहिनीची वेगळी, तिघांची 3 पद्धत। ही बघा, ही कशी फुला काढल्यानं आणि ही कशी देठ बघा त्याच्यापेक्षा मी नाही करत। चला तुम्हीच फुला काढा। म्हणतात काय माहितीये का, अंग काढून घ्या ना। माका चांगला जमता, अंग काढून घ्या ना तुम्ही करा, मी असं आहे। अशी बेनायची बघा, आणि ती कशी अगदी धरून ठेवतली। तिची जी भाजी मोडूची पद्धत आहे ना ती बरी आईच्या, मी बघितलंय तिने असे घेवडो पापडी दिल्या ना तर धुवून दिलं ना तर अशी ती ठेवतली ना, ती अशी धरायची नाही चिरायची, म्हणजे तुमका ती परत एकसारखी करूक नको, अशी तिची ठेवण्याची पद्धत पण आहे। आये भाजी बेनता तोपर्यंत मी भाजीक लागणारा बेसन आणि तीळ थोडेसे उलपवून घेते। कढई तापली, आता ह्याच्यात मी 2 चमचे पोह्यांचे 2 चमचे मी तीळ भाजून घेते। तीळ भाजाक लागले म्हणजे काय, तडतडले म्हणजे तीळ भाजले। तीळ भाजाचा काय ओळख ही की तीळ जरा तडतडाक लागले तसा ढवळायचा सोडलास तर तीळ तडतडतं, तसा काय नाही। गॅस मोठी असत तर, पण असे ढवळत रावलं असतं नाही लवकर तडतडत। आता हे तीळ आपले थोडे परतून झाले। आता ह्या 4 चमचे बेसन घेतलंय तर आपण जरा परतून घेते। बेसन घातल्यामुळे काय आपल्या भाजीत चांगली चव येतली आणि जी घट्टसरपणा होय असा दाटसरपणा तो पण येतलो सुद्धा भाजून झाला। आता हे तीळ थोडे आहेत ना, ते मिक्सराक लागायचे नाही म्हणून मी या बेसन बरोबर थोडेसे घरकण फिरवून घेतले।
बघा सगळी भाजी आपली मोडून झाली, पूर्ण ही टोपभर झाली आहे, पण एवढी काय होत नाही आपली भाजी. मी आता ती टोपात घेतलं आहे. आता मेथीची भाजी कशी पूर्ण माती माती असतात, ती 2-3 पाण्यातून तरी धुवून घेऊ पाहिजे चांगली. आता ह्या झाळग्या घेतलं आहे मी, त्याच्यात काढतं आहे. आता ही निथळान दे, पूर्ण निथळाक वई, मग आपल्याक बारीक चिरूक गावात. आता ही भाजी निथळली आ. आता हे मी अशी माझ्या हातीच्या मुठीत गावताना तेवढी घेते, कारण जेवढी आवडतलाच तेवढी भाजी बारीक कापली जातली. असं पीळ घालून असे दोन्ही एकत्र करायचे आणि चिरत जायचे कडे. तुमका नाही जमत असत तर फक्त पाना घेवा कुठून आणि तशी केलास तरी चालत. चिरूक जर नाही जमता बारीक, नुसत्या पानांची पण भाजी छान लागता. तशी आमची आधी मेथीची भाजीची रेसिपी आहे, त्याच्यात आम्ही दाखवलं तेव्हा आमची ही आकाबाई नवीनच होती. अशी मी आता सर्व चिरून घेते. आता माझी सगळी भाजी मेथीची चिरून झाली आहे. काय काय लोकांमध्ये मेथीची भाजी चिरल्याने कडू लागता, पण आम्ही प्रत्येक वेळेस भाजी चिरूनच करतो, कुठलीही करूची असत. असे बघू गेला तर मेथी जरा कडवटपणा असता, पण असा नाही की चिरल्यामुळे ते कडू होता. आता हे तीळ वाटून घ्यायचे आहेत आपल्याक. थोडेसे ठेवले, अर्धा चमचा. 2 चमचे शेंगदाणे हे मी भाजून घेतलेले आणि साला काढून ठेवलेलं आहे, म्हणजे लगेच आपल्याक वाटूक गावतात म्हणून 2 चमचेच घेतले. आता ह्या एवढा फिरणार नाही, म्हणून त्याच्यामध्ये आता ह्या आपण जर बेसन भाजून घेतलं ता घालूया. आता हय तुमका लसूण जर दाताखाली अशी आवडत नसत कापलेली, तर ती सुद्धा वाटून घालू शकतास. मग तुमका पाणी घालूचा लागत, मी पाणी न घालता आता ह्या वाटतले. आता आपण परत कढई पेटूया. मी 1 चमचा तूप घेतलंय आणि त्याच्यात तेवढाच तेल आपला तापला. आता मी हे लसूण अख्खे बारीक बारीक पाकळे घेतलंय ते घालतोय. 2 सुके मिरचे ते घेते घालून आणि अर्धा चमचा जिरा. आता ह्या थोडासा परतून घेऊया. आता ही लसूण मी बारीक चिरून घेतलंय. आपल्या ह्या भाजीमध्ये लसणीचं फ्लेवर जास्त व्हावा. ते अख्खी म्हणजे की ती बरी पडता जरा दाताखाली इल्यावर. गॅस मंदच आपली. आता मी 2 कांदे घेतले बारीक चिरून. ते आता थोडे आपण गुलाबी रंगावर परतून घेऊया. याच्यामध्ये कांदो थोडं कच्चो नसलो ना तर बरा असता, भाजी ग्रेव्ही होऊक थोडी मदत होता की त्या ह्याच्यात आपण काय दुसरा घालणं नाही हो. ह्या भाजीमध्ये लसणीचो मारो जास्त व्हायो तर ही भाजी छान लागतात चवी. मेथीच्या भाजीत लसूण घालतातच लोका, पण ही जी करूची आहे ना पातळ अशी भाजी, पातळ म्हणजे जास्त पातळ नाही थैच्यातही होतली. मग त्या ग्रेव्हीसाठी आपण काय घातलं, दुसरा काय वाटप बिटप खोबऱ्याचं नाही, म्हणून आपण कांदे 2 आणि त्याच्याबरोबर काय घेतलं 2 चमचे बेसन, 2 चमचे शेंगदाणे आणि 2 चमचे तीळ. आता कांदो आपलं जरा गुलाबी होत येईल. आता हय घालूया आपण 1 टॅमॅटो बारीक चिरून घेतलेलो, तो सुद्धा आपण चांगलं परतून घेऊया मऊ होईपर्यंत. माका आवडता भाजी तशी आंबट जर अशी चव, म्हणून मी घालते. आता आपलं टॅमॅटो वायस नरम झालो. मी आता ह्याच्यात आपलं मालवणी मसालो घालते 1 चमचो, धने पावडर घालतोय अर्धो चमचो आणि अर्धो चमचो गरम मसालो. आता तुमका हय आवडत नसत लाल तिखट घातलेला तर तुम्ही हिरवी मिरची लसूण ह्या वाटून घातलाच तरी चालत. तेव्हा मी मगाशी सांगितलंय जेव्हा मी तीळ आणि ह्या वाटले शेंगदाणे आणि बेसन, त्याच्यामध्ये तुम्ही लसूण वगैरे वाटलाच तरी चालत. आता ह्याच्यात आपण थोडासा घालूया पाणी. आता ह्याच्यात मी घालते थोडासा पाणी. पाणी घातल्यामुळे आपले जे मसाले टाकले ना ते करपणार नाही. आता ही मस्त आपले मसाले परतून झालेत. आता मी याचा वाटून घेतलंय तीळ शेंगदाणे आणि बेसन. बेसन काय वाटूची गरज नव्हती, तीळ शेंगदाणे वाटले तरी चालतं, पण मिक्सरच्या भांड्यात नाही लागणार म्हणून बेसनाची मदत घेतलंय.
आता बेसनाने सगळ्या आपल्या मसाल्याचं पाणी ओढून घेतल्यान आता हे पाणी आपण घालायचं आहे, पण एवढ्यात नाही. आधी आपण ही मेथी जी चिरून घेतलं होती ती घालूया. कारण मेथीची भाजी आळता. हय तुम्ही क्रीम घातलास ना तरी चालात, म्हणजे भाजीत जर तुमका पाणी नाही वापरूचा तर फ्रेश क्रीम किंवा दही घालायचा, ताजा दही आंबट नसलेला, तरी छान चव येता. भार्गव आमचं उठलो, घ्या. कढईत रवना नव्हती ना, भाजी फोडणीत घातली तेव्हा, मग थोडीशी ठेवलेली ती आता घालून घेते. आता भाजी बसली ना परतल्याबरोबर, आता ही पण बसतली. भाजीत बसल्याशिवाय मीठ घालायचं नाही पाल्याच्या भाजीत, नाहीतर नंतर मीठ जास्त होता, आपल्याक दिसता भाजी जास्त. आता भाजी आपली बसली आहे. आता ह्याच्यावर आपण पाण्याचा हापकारू मारूया. आता ह्या पाणी घेतलं आहे असं बघा. अर्धा वाटी पाणी घातलं आहे मी. आता परत ढवळून घेऊया. तसा भाजीचा पाणी सुटलाचा, मस्त सुगंध सुटलो परब किचनमध्ये. बेसन, तीळ आणि शेंगदाणे जे वाटून घातलं आणि ते मसाल्यात गेले आणि ते मेथीचा जो आणि लसणीचा जो सुगंध, आहा. त्याच्यासाठी रेसिपी पूर्ण बघा आणि करून पण बघा. आता ह्याच्यात आपण चवीपुरता मीठ घालून घेऊया. आता भाजी आपली साफ आळली आहे. आता मीठ पण ढवळून घेऊया, म्हणजे काय तर मिठाचा आणि भाजीचा पाणी सुटत. आता ह्याच्यावर ठेवतलंय मीठ ढवळून झाल्यावर झाकण. आता ह्याच्यावर मी 2 मिनटं झाकण ठेवते. आता हे का कितीता पाणी सुटान दे. आता आपली 2 मिनटं झाली आहेत. बघा भाजी किती पाणी, वाफेचा पण पाणी सुटला. मी भुतूरच घातलंय त्याका चव असताना. बघा भाजीक मस्त पाणी सुटला, भाजीक पण सुटला आणि माझ्या तोंडात पण सुटला. आता आपली भाजी तयार. ही बघा. आता ह्याच्यात काय बघूच्या, पाल्याची भाजी लगेच शिजता. ही बघा अशी लसूण दिसाक होई. हा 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 हा. अशी ही भाजी तुम्ही भाकरीसोबत खावा, भातासोबत खावा आणि आपले रोजचे चपाती. चला आता मी गॅस बंद करते. अशी मस्त गरम गरम भाजी जशी आपल्या ढाब्यावर भेटता. आता काय नाव तर लसुणी मेथी. लसणीचो मारो जास्त म्हणून लसुणी मेथी. ही भाजी ना आमची आई करायची, पण ह्याच्यात ती हिरवी लसूण घालता ना, पाना सकट असता, त्याची पानं नाही घालायची, पण ती लसूण घालायची आणि त्या लसणीने मस्त ही भाजी यायची, लागायची छानच अगदी. मग रोज रोज आपण मालवणी लोक कांद्या खोबऱ्याची मिरचीची भाजी करतो, एकदा अशी करून बघायची. आता मी थोडेसे तीळ ठेवलेले ना, ते असे घालायचे. काय ते हे तीळ भाजलेलेच. ही पूर्ण रेसिपी आज पण मी काय बघितली नाही बाबा. आता मी पूर्ण व्हिडिओ बघूक सुरुवात करतले, कारण काय होता भार्गवमुळे ना मध्ये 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 ब्रेक घेऊचो लागतो. आणि ह्याची गरजच आहे का की त्या ह्याच्यात असता लसूण जास्त आणि लसणीचो मारो बारक्याक पण चांगलो, आयक पण चांगलो. आणि त्याच्यामुळे ही भाजी मी बघतले पूर्ण आणि दुसऱ्यांदा ट्राय करून तुमका सांगते कशी झाली. मी पण ट्राय करतले, खाली कमेंट मध्ये असा म्हणू नको, म्हणतील ही आपलीच रेसिपी बघलत नाही काय माणसं आहोत. म्हणजे आता करते वेळी नव्हता म्हणून तर आता लगेच जेव्हा ती एडिट होतली तेव्हा तर बघतला नावा बिवा सगळा तात येतला. हा पण तुमच्या वांगडा परत एकदा बघतला असा, म्हणून तुम्ही पण बघा. हा तुम्ही पण सांगा बघून की सरोजने आमच्या बरोबर बघितल्यानंतर काय, मग आपण कमेंट देतला, मग माका जरा बरा वाटतला. मग अशी ही भाजी तुम्ही पण करा माझ्यासोबत. बाळांनी खाया, कारण मेथीमुळे काय दूध येतं असं म्हणतात, त्याच्यामुळे आवर्जून खाया आणि ही रेसिपी पूर्ण बघा आणि खाली कमेंट मध्ये माझ्यासोबत सांगा. आणि काय तर नाव तर तुम्ही पण द्यावा. आम्ही तर आता लसूण जास्त घातलं म्हणून लसुणी मेथी तसं म्हणतात ना. लसुणी मेथी, लसुणी मेथी मेथीमध्ये लसूणच जास्त फ्लेवर येतात.
वेगळं. हा आता माझ्या आयडियानुसार मी काय काय घातलंय, तुमका जर नाही आवडत असत तर नका घालू टॅमॅटो वगैरे. पण ही मस्त होता, भाकरी सोबत खावा, भातासोबत खालास तरी चालत आणि प्रवासात नेलास तरी चालत, की त्याही भाजी गळणारी नाही. बघा आता वाकडा केलाय तरी गळता काय बघा. खराब पण नाही. हा करा. कांदो असा पण नाही एवढी खराब व्हायची. मेथी कडवट असता त्यामुळे त्याची खराब होण्याची प्रक्रिया कमी असते. आणि परब किचन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया दुसऱ्या रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.